नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण दही पोहे बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 2 चमचे उडीद डाळ, थोडेसा हिंग, पाव चमचा राई, कढीपत्ता, पाव चमचा जिरे, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर, एक मोठी वाटी पोहे आणि दही आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो। आता पोहे धुवून घेऊया। पोहे धुवून घेतलेले आहेत। यात आता दही, चवीनुसार मीठ, सगळं मिक्स करूया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दही कमी जास्त करून घेऊ शकता। यात हे मिक्स झालेलं आहे। आता याला तडका देऊया। तेल एकदम गरम तापवलेलं आहे। त्यात आता ही उडीद डाळ घालूया, हिंग, जिरा, राई, हिरवी मिरची, कढीपत्ते, थोडी कोथिंबीर, आपला हा तडका आता रेडी आहे। पोह्यात घालूया। सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। कोथिंबीर घालूया, परत एकदा मिक्स करूया। हलक्या हाताने मिक्स करायचं आहे। आपले दही पोहे रेडी आहेत। प्लेटिंग करून घेऊया आता। एक छोटा कांदा, थोडीशी शिमला मिरची, 2 छोटे हिरव्या मिरची, थोडासा हळद, मीठ, मिक्स करूया सगळं। दोन ब्रेड स्लाइसेस आहेत, त्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत। मिक्स करून घेऊया। तीन अंडी घालूया यात आता। मिक्स करूया आता। आता ऑमलेट करायला घेऊया। तेल तापलेलं आहे। आता अंड्याचं मिक्सचर घालून घेऊया। चमच्याने पसरून घेऊया थोडं। स्लो गॅसवर 2 मिनिटं झालेली आहे। सावकाश परतून घेऊया। दुसऱ्या साईडनी पण करून घेऊया आता। परतून बघूया आता। आपला ब्रेड ऑमलेट छान रेडी झाला आहे। आता हे काढून घेऊया। मॅगीचा एक प्रकार बघणार आहोत, म्हणजे शेजवान मसाला मॅगी। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 पॅकेट मॅगी आणि हे त्याचं टेस्ट मेकर, 1 हिरवी मिरची, थोडीशी फरसबी, अर्धा कांदा, थोडीशी शिमला मिरची, पनीरचे क्यूब्स करून घेतलेले आहेत छोटे छोटे। तुम्ही तुमच्या चॉईसच्या भाज्या घेऊ शकता। माझ्याकडे पनीर अवेलेबल होता म्हणून पनीर घेतला। 1.5 चमचे शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस, 1 चमचा सोया सॉस। सगळ्यात आधी मॅगी बॉईल करून घेऊया। पाणी तापलेलं आहे। मॅगी घालूया त्यात।
मॅगी आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, पूर्णपणे थोडी कच्ची ठेवायची आहे. मॅगी शिजत आली आहे. पूर्ण शिजायच्या आधी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. आता 1 चमचा तेल, परसबी, गॅस फास्ट ठेवलेला आहे. वीस 30 सेकंड ते सॉटे करून घेऊया. कांदा, फास्ट गॅसवरच आपल्याला हे सगळं सॉटे करायचं आहे. आता शिमला मिरची, हिरवी मिरची आणि पनीर घालूया. थोडंसं मीठ. सॉसेसमध्ये आणि टेस्ट मेकरमध्ये मीठ असणार आहे, त्यामुळे एकदम थोडंसं मीठ घातलेलं आहे. भाज्या जास्त शिजवायचे नाही आहे, फक्त त्यांचं कच्चेपणा घालवायचं आहे. तुम्हाला पाहिजे त्या तुम्ही टोमॅटो पण वापरू शकता. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता सॉसेस घालूया. शेजवान सॉस, सोया सॉस, एकदम थोडंसं पाणी. पेस्ट मेकर घालूया. आता गॅस लो केलेला आहे. आता मॅगी घालूया. आता थोडंसं पाणी. सगळे साहित्य एकजीव झालेली आहे आणि आता आपली शेजवान मसाला मॅगी रेडी आहे. काढून घेऊया. एक चमचा तेल टाकलेलं आहे. हे 5 ब्रेड स्लायसेसचे पीसेस आहेत. मोठे मोठे तुकडे करून ठेवलेत आपण. ब्रेड स्लायसेस थोडे रोस्ट करून घेऊया. ब्रेड चांगले रोस्ट झालेत, काढून घेऊया. 1 चमचा तेल तापलेला आहे, त्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट चांगली परतवून घेऊया. 1 कांदा बारीक चिरलेला, थोडंसं मीठ. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कांदा थोडा लालसर झालेला आहे. 1 शिमला मिरची घालूया, बारीक चिरलेली. चांगलं फ्राय करून घेऊया. कांदा आणि शिमला मिरची सॉफ्ट झालेली आहे. आता यात 2 टोमॅटोची पेस्ट घालूया. आपण 2 मोठे टोमॅटो घेतले, त्याची पेस्ट करून घेतली आहे पाणी न घालता. आता टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घेऊया. टोमॅटोचं सर्व पाणी गेलं आहे आणि टोमॅटो छान फ्राय झालेले आहेत. आता यात आपण आपले मसाले घालूया. लाल मिरची पावडर पाऊण चमचा, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद. मसाले फ्राय करून घेऊया. मसाले छान फ्राय झाले आहेत आणि तेल सोडायला लागलं आहे. आता यात रोस्ट केलेले ब्रेड स्लाइसेस घालूया. मीठ थोडंसं, सुरुवातीला पण आपण थोडं मीठ घातलेलं. सगळं एकत्र परतून घेऊया. आता
सगळं एकत्र मिक्स झालेलं आहे आणि ब्रेडला पण मसाला छान कोट झालेला आहे. 1 मिनिट परतून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे आणि आता ब्रेड मसाला रेडी आहे. गॅस बंद करूया. आपला ब्रेड मसाला रेडी आहे. करायला खूप सोपा असला तरी चवीला खूप सुंदर लागतं. तर अशा प्रकारे तुम्हीही हा ब्रेड मसाला करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.